कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। आज आपण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांची जयंती आज साजरी करतो। आणि जसा त्यांनी उल्लेख केला की चारही बाजूने एवढाच एक प्रयत्न सुरू आहे की शिवराय हे सगळ्यांचेच राजे होते, सेक्युलर राजे होते, हे आपल्या डोक्यामध्ये टाकण्याचा फार मोठा एक षडयंत्र आपल्या आजूबाजू सुरू आहे। आपण मुळामध्ये काही गोष्टी समजल्या पाहिजे, डोक्यामध्ये बांधून ठेवल्या पाहिजे की ज्या राजाला आपण आपला दैवत मानतो तरी स्वराज्य का उभं केलं, नेमकं इस्लामिक आक्रमण काय होतं, आपली मंदिरं कशी तोडली जात होती, आपल्या माता भगिनींची आबरू कशी लुटली जात होती, गोहत्या सर्रास पद्धतीने कशा सुरू होत्या, आणि या सगळ्या गोष्टी थांबल्या पाहिजेत, हिंदू धर्म टिकला पाहिजे। म्हणूनच छत्रपती शिवरायांनी स्वराज्य स्थापन केलं आणि ते हिंदूंचं राज्य म्हणून आपल्यासाठी पुढे आणलेलं आहे, हिंदूंचं राज्य म्हणून। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।